ताजा बातम्यांसाठी महानकार्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। कनवट नळपाणी पुरवठ्यासाठी 51,86,000 निधी, सरपंच डॉक्टर बाबासाहेब आरसगोंडा यांचे विशेष प्रयत्न। कनवट नळपाणी पुरवठा योजनेच्या सुधारणेसाठी जल जीवन मिशनमधून 51,86,000 रुपयांचा निधी सरपंच डॉक्टर बाबासाहेब आरसगोंडा यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झाला आहे। कनवड येथील नळपाणी पुरवठा योजनेसाठी जलजीवन मिशनमधून 51,86,000 रुपयांचा निधी प्राप्त झाला असून गावातील अनेक ठिकाणी नळपाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला गळती आहे। अनेक व्हॉल्व बदलणे, जलशुद्धीकरण यंत्रणा कार्यान्वित करणे, नळपाणी पुरवठ्याच्या सुधारणेसाठी निधी मिळाल्याने यापुढे गावातील नागरिकांना शुद्ध व मुबलक पाणी मिळणार आहे। यासाठी सरपंच बाबासाहेब आरसगोंडा यांनी काही महिन्यापूर्वी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कनवड येथे कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांना याबाबत सूचना व निधीबाबत मागणी केली होती। याचा विचार होऊन कनवड नळपाणी पुरवठा योजनेसाठी जलजीवन मिशनमधून 51,86,000 रुपयांचा निधी प्राप्त झाल्याने समाधान व्यक्त होत आहे। आज कनवडसाठी जलजीवन मिशन या केंद्राच्या योजनेमधून कनवाडच्या पाणीपुरवठ्याच्या सुधारणेसाठी 51,86,000 रुपये मंजूर झाले। जी रक्कम आहे ज्यावेळी जमात ए इस्लामी हिंद या संस्थेचा घर वाटपाचा कार्यक्रम होता त्यावेळी शिवसाहेब कनवाडमध्ये आले होते। त्यावेळी आम्ही त्याची मागणी केली, त्याचं निवेदन दिलं आणि त्याची सगळी प्रक्रिया कागदपत्री सगळी पूर्ण करून घेऊन आज ती योजना कनवाडसाठी कनवाडच्या नळ पाणी पुरवठा सुधारण्यासाठी ती मंजूर झाली। त्याबद्दल मी शिवसाहेबांचं आणि प्रशासनाचं मनापासून आणि कनवाडच्या ग्रामस्थांपासून हार्दिक आभार मानतो। आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या नेतेमंडळींचं आमच्या गावाला मला हे काम करत असताना सहकार्य राहिलं त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो। आणि इथून पुढे कनवाडमध्ये 24 तास पाणी किंवा नियमित आणि उच्च दाबानं पाणी मिळण्यासाठी सर्व प्रक्रिया ह्या योजनेमधून करून घेतील असं मी लोकांना आवाहन करतो। महानकर न्यूज साठी कनवाडहून इजाज खान पठाण।